तर नमस्कार, आम्ही वाघा बॉर्डरवर आहोत सध्या. म्हणजे समोर जे आहेत ते समोर पाकिस्तानचे लोक आहेत आणि हे इकडचे जे आहेत ते भारतीय लोक आहेत. म्हणजे आजपर्यंत 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीची जी परेड आहे ते आम्ही लहानपणापासून टी व्हीवरच बघत आलो आहे. आज पहिल्यांदा ती परेड जी आहे ते लाईव्हमध्ये बघायला भेटणार आहे. खूप एक्साइटिंग आहे. म्हणजे हे इकडं सगळे इंडियन आर्मी डिप्लॉय झालेली दिसते आणि खूप सारे लोक पण आलेले आहेत. ओके, तर हे लाईव्ह ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस मजाच वेगळी असणार आहे.